आज वड पौर्णिमा असल्यामुळे सकाळी सत्यवान धंद्याक लागलो. बापूसाई गरे काढता आणि ह्या चिलकात ढापणा लावून आरामात गरे खाता, तर सावित्री हय आरामात अगदी हवा खाता. कवग्यान वारो घालून रंगकाम चालू केले. रंगरंगोटी झाल्यावर बायल अगदी हिरोईन झाली. कवग्याच्या हातात एकदम जादूच असा. कवग्याच्या हातात जादू आणि माझ्या हातात थैले. सावित्रीच्या मागसून मी आपलो चाललोय. आमच्या सावित्री नऊवारी नेसल्यामुळे एंट्री तर एकदम झकासच झाली. सावतीने पूजा आठवून जाताना चुटपुटो माझ्याकडे बघितल्याने आणि डोळे फिरवून वाटेक लागली. हय सावित्री तर वडाक नुसती झोंबली होती, तर सत्यवान आपले ताटकळत उभे होते. माझ्या सावित्रीन तर हय पूजा करूक घेतात. परभणीच्या दोन चेडवानी आणि सुनेन एकत्र पूजा करूक सुरुवात केल्यानी माझ्या सावित्रीने अगदी मनोभावे पूजा करून 7 जन्मासाठी मीच धगड हवंय म्हणून सांगणा केल्या आणि पुढीचा सूत घेऊन वडाका भोवांडे मारल्या. बायलेच्या पाठोपाठ परभणीच्या चेडवानी आणि सुनेने 7 फेऱ्यो पुरे केल्यानी मगे सावित्रीने सत्यवानाक वानात अख्खो आंबो दिल्यामुळे सत्यवान अगदी खुश. बायलेन जादविनीक वान दिल्यानंतर वेंगुर्लेकरने बायलेक वान देऊन देवाण घेवाणाचा कार्यक्रम अगदी पद्धतशीर पार पाडल्याने